देवा सत्पुरुषा सदमशेटी ब्राह्मणा मोरजादेवी घुमके काळ भैरवा दासका देवनगडच्या बेलवा पिरा सिद्धा महादसऱ्या करसालिंगा बोंबले भरणी तो आज 12 पंचायतन देव तेव्हा तू जळाचा था केलाय चतुर्शीमा अकाल खाताबुताची मर्यादा मानले देव पंचाकृती तू पुरी येतो मालिंगण त्याप्रमाणे आज तू ब्राह्मणा हे घोडमंडणीत आणि त्याचप्रमाणे हत्ती आज ह्या जो देवा आज उत्सव हा तो आज बरे वाचन करून घे आज गावाचा रक्षण कर सगळ्यांना सद्बुद्धी देऊन सुखाचा मार्ग दी साहेबा आणि आज हे भुरगे जे घोडे नेसले त्या घोड्यांक सगळ्यांक सुखाचा मार्ग दी आणि